अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी चण्याचं पीठ, थोडीशी सफेद तिळी, 1 चमचा हळद, 1 बारीक चमचा जरा धना पावडर आणि बारीक 2 चमचे मसाला, मूठभर सोडा आणि चवीप्रमाणे मीठ. पाणी टाकून आपण ते थोडंसं असं थोडं घट्ट ठेवायचं, जास्त पातळ नाही. अशा प्रकारे आपण हे सगळे करून घेऊ. एक साईड चांगली क्रिस्पी झालेली, आपण आता दुसरी साईड परतून घेऊ. मस्तपैकी खुसखुशीत कढीपत्ता भाजी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे कढीपत्ता भाजी आपली तयार झालेली आहे.